मला जमना ग कशात मन हे रमना ग तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग असा तू अप्रू किराणा ग बघून मन काय भराना ग It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवायला भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय. वेळ आली दुनियेला सांगायची. कोण आहे? माझ्या किती दम. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. जय शिवरायांना स्वागत आहे तुमच्या लडक्याच्या यूट्यूब चॅनल आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्ट व्हिडिओसोबत आजचा काही व्हिडिओ आहे तो पद्धतशीरतीमध्ये एकदम 3D ॲडिटिव्ह राडा एकदम पार्ट 12 आपण घेऊन आलो आहे. तर विशाळ आहे, त्यासोबत तुम्ही व्हिडिओचं व्हिडिओ स्टार्टिंगला बघितलं असेल तशा प्रकारे तुम्हाला जो आजचा काही व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर आत्ताच एक व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ असा वाटतो नक्की कमेंट करून सांगायचं आहे. कारण काय आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यावरून आपल्याला आवडलेल्या टॉप 5 कमेंट एकदम विशाळ रीतीमधल्या त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शाउटआउटमध्ये देत असतो. त्यामुळे नक्की तुमची कमेंट दाखवायची असेल तर नक्की एक व्हिडिओला कमेंट करा. काही विषय नाही, नक्की फ्री आहे. आणि त्यासुद्धा ना तुम्हाला आपले चॅनल अशा प्रकारे मराठी भाषेमध्ये एडिटिंग टॉपिक येतो प्रत्येक व्हिडिओ बघायचं व शिकायचं असेल तो पण अगदी सोप्या पद्धतीने सोप्या मराठी भाषेमध्ये. त्यासाठी जर का तुम्ही चॅनल पहिल्यांदा असेल तो नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी आहे ती ऑलरेडी सेट करायची आहे. कारण की ती ऑलरेडी घंटी आहे ती ऑलरेडी सेट केली की तुम्हाला आपले जे काही व्हिडिओचे जे दररोजचे फ्री मटेरियल असते व काही पासवर्डचे असते की फ्री असते याची पण नोटिफिकेशन देत असतं व जे काही आपले यूट्यूबचे डेली व्हिडिओज आहे त्याची पण नोटिफिकेशन देत असतं. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटी ऑल ती सेट करा. आणि त्यासोबत तुम्हाला आजचे काही जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते डाउनलोड करायचे असेल अगदी फ्रीमध्ये तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक आहे. वेबसाईटवरून तुम्ही अगदी फ्रीमध्ये जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही, नक्की डाउनलोड करा. ते आधी पण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि मगच करायचं आहे. आणि त्यासोबत जाऊन तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. कारण की काय हे जे काही 3D व्हिडिओ आणताय मी डेली तुमच्यासाठी त्याला बनवण्यास मला कमीत कमी 3-4 तास लागत आहे. तर तुम्हाला कायचं व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, व्हिडिओला कमेंट करायची आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्यासोबत तुम्ही जर का आपल्या अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. कारण की आपण टेलिग्रामच्या एडिटिंग बाबतीत जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते डेली ते दिवसाला अपलोड करत असतो. सपोर्ट मिळाला तर करत असतो. त्यामुळे काय व्हिडिओला सपोर्ट करत चला, अगदी फ्रीमध्ये मटेरियल घेत चला. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही प्रॉब्लेम येते असेल व्हिडिओ एडिटिंगला काही तर काय याचं बेस्ट उपाय म्हणजे काय आपल्या इंस्टाला फॉलो करायचं आहे. कारण की आपण इंस्टा एडिटिंग बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स अडचण आहे त्या सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे काय नक्की इंस्टाला फॉलो करा. कारण की पद्धतीमध्ये तुम्हाला काही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. त्यामुळे नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर चला पाहून आपण जरा न घालवता आजचा जो काही व्हिडिओ एडिटिंगचा काही व्हिडिओ आहे तो सुरू करूया. तर म्हणून आपल्याला आज चॅटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तुमच्याकडे आज चॅटिंगला अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट करू शकता किंवा टेलिग्राम चॅनल ते पिन आहे तेव्हा नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला काही आजच्याकडे जे काही व्हिडिओचे मटेरियल लागणार आहे ते पण वेबसाईटवरती मिळणार आहे. त्यामुळे तिथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. कारण की ते काही व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि मग डाउनलोड करायचे आहे. कारण की तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ नये त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि त्यासोबत तुम्हाला त्याची काय काही बेटमार्क 3D इफेक्ट जे काही प्रेसिडिंग आहे इफेक्टचे जे काय ते तुम्हाला लागत असेल तर वेबसाईटवरती आहे ती इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती लागणारच आहे त्यामुळे काही विषय नाही, नक्की इम्पोर्ट करा. आणि त्यासोबत मी त्याने दोन्ही काही जे काही प्रोजेक्ट आहे ते इम्पोर्ट करून ठेवलेले आहेत. त्यामुळे ऑलरेडी त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये घेऊन चालतो. तर तुम्ही बघू शकता अलाइट मोशनचा काय डाटा वापस करण्यास काही तुमच्यासमोर अशा प्रकारे काही इंटरव्ह्यूस येऊन जाईल. तर बघू शकता याच्यानंतर इथे आपण प्रोजेक्टवरती जाणार आहे. प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर काही इथे बिटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन 3D कॅमेरा इफेक्ट रेसिड बाय प्रणव क्रिएशन जो काय आपला बिटचा प्रोजेक्ट आहे तो आपण सॅलिनली जो काही फर्स्टला काय आहे तो ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय बघायला तुम्हाला काही इंटरव्ह्यूज बघायला मिळून जाणार आहे. त्याच्यानंतर राहायचं आहे तुम्हाला 2 एक्स्ट्रा लेअर मिळतील त्यासाठी तुम्ही डिलीट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे डिलीट करा. डिलीट केल्यानंतर तुमच्यासमोर काय 10 सेकंदाची डायलॉग सॉन्ग येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर काय तुम्हाला फर्स्ट नंबरच्या सॉन्ग ऐकून घ्यायचं डायलॉग काय ते आहे. त्याच्यानंतर 0 सेकंदाला प्लस सेकंड करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियल फोल्डरमध्ये घ्यायचं आहे. मटेरियल फोल्डरचं नाव आहे 3DC ते ओपन करा. तर ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक बॅकग्राऊंड मिळाली ती बॅकग्राऊंड ॲड करून मोटराचे दुसरं ऑप्शन द्यायचं आहे आणि -10° अँगल करून घ्यायचं आहे. तर केल्यानंतर काय तिसरं ऑप्शन द्यायचं आहे मोटराच्या. आणि त्याच्यानंतर इथून व्हिडिओ काळजीपूर्वक आणि इथून काही एकदम सिरियसली व्हिडिओ बघा.
आणि शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला जो काही 3D इफेक्ट लावायचा असतो तो कशा प्रकारे लावायचा व एकदम परफेक्ट कसा बसला पाहिजे ते जाणून घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर काय करायचं आहे, तुम्हाला इथे सारी सिम्पली तुम्हाला इथे तुम्ही बघू शकता, इथे मी तुम्हाला काही साईज झूम करून दाखवतो. तशा प्रकारे तुम्हाला ऑलरेडी सेट करायची आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी जे काही विथ हाईट दाखवणार आहे एक स्क्रीनशॉट आहे, तशा प्रकारे तुम्ही ठेवली तर तुमचा जो काही 3D इफेक्ट आहे तो परफेक्ट बसणार आहे. तर तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडची काही जी काही विथ हाईट ठेवली आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला कंप्लीट सेट करून घ्यायची आहे. तरच तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टमध्ये तुम्हाला 3D इफेक्ट जो काही तो बसणार आहे. त्यामुळे काय व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला दाखवलं आहे. तर अशा प्रकारे सेट केल्यानंतर काय यायचं आहे, तुम्हाला इथे सारी सिम्पली इथे तुम्हाला मी एक जादू दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये जादू बघण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यानंतर प्लस काय क्लिक करा, व्हिडिओ जा मटेरियलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक इमेज मिळेल PNG. तर तो ॲड करून मोटरांच्या दुसरा ऑप्शन जावा, -10 डिग्री अँगल करायचं आहे. त्याच्यानंतर काय आहे, तुम्हाला इमेजला काय अशा प्रकारे मिडला इकडे सेट करून घ्यायचं आहे. तर काही विषय नाही, आपण इथे सेट करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे मिडला. तर इथे सेट केल्यानंतर प्लसची एक चिप द्यायची आहे आणि इमेजला इथे अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खेचल्यानंतर कंप्लीट इथे मिडला. तर त्याच्यानंतर कायचं आहे, 10 सेकंद पुढे यायचं आहे. 10 सेकंद पुढे येऊन तुम्हाला इमेजला अशा प्रकारे काही वरती परफेक्ट सरळ खेचायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इमेज काही कंप्लीट जो काही वरती येणार आहे ॲनिमेशन तयार झालं तुम्ही बघू शकता. तर विषय आहे नादकुळा आहे, नक्की लाईक करा. त्याच्यानंतर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर प्लस क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओवरती जाऊन मटेरियलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही डायलॉग सांगण्याचं जे काही पेंजिल आहे तर काय करायचं आहे, ते व्यवस्थितपणे तुम्हाला इकडे सेट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे पहिला काय जो पेंज आहे तो आपण इथे ॲड केला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, मोटरांचे दुसरं ऑप्शन काय करायचं आहे, -10 डिग्री अँगल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं ऑप्शन थोडा लहान करू शकता. लहान केल्यानंतर काय करायचं आहे, अशा प्रकारे इकडे पद्धतशीरतेमध्ये एका कोपऱ्यात सेट करा, थोडंसं लहान करा, काही विषय नाही. त्यामुळे नंतर परत प्लस क्लिक करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियल गेल्यानंतर घ्यायचं आहे तुम्हाला जो काही सेकंड पेजला आहे तो ॲड करायचा आहे डायलॉग सॉंगनुसार. तर मोटरांच्या दुसरं ऑप्शन -10 डिग्री अँगल करून घ्या. त्याच्यानंतर पहिला ऑप्शन इकडे बघू शकता, पहिला ऑप्शन इकडे अशा प्रकारे इकडे काही सेट करून घ्या. तर अशा प्रकारे इकडे सेट करून थोडंसं लहान करून घ्यायचं आहे. त्यामुळे काही विषय नाही, अशा प्रकारे सेट करून प्लस क्लिक करून मिळवत द्यायचा आहे. तर मिळवती गेल्यानंतर मटेरियल गेल्यानंतर मला तुमचं काही सेकंड पेज आहे तो थर्डचा, तर तो अशा प्रकारे -10 डिग्री काय करायचा आहे, थोडंसं लहान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, पहिल्या ऑप्शन तुम्हाला इकडच्या साईडला काही इकडे खाली सेट करायचं आहे. तर अशा प्रकारे इकडे सेट करून घ्या. तर इथे सेट केल्यानंतर प्लस क्लिक करून व्हिडिओ जावा, मटेरियल जावा. तर तुमचा काही जो काही पुढचा पेज आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तर अशा प्रकारे -10 डिग्री अँगल करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इकडे लहान करून अशा प्रकारे काही सेट करायचं आहे. तर बघू शकता वेळ आली आहे माझ्या. तर काय करायचं, अशा प्रकारे पेंजिल इकडे तुम्हाला काय करायचं आहे, इकडे सेट करायचं आहे. अशा प्रकारे इकडे खाली सेट करायचा आहे. जो काय आपण पेज याच्यात ॲड केला तो वरती सेट करायचा आहे डायलॉग सॉंगनुसार. त्यामुळे काही विषय नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे सेट करून घ्या. तर बघू शकता जो काही खालचा आहे तो खाली सरकून घ्यायचा आहे. तर म्हणजे एकदम परफेक्टमध्ये होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर वरचा जो काही आहे तो आपण इकडे थोडासा खाली सेट करूया आणि परफेक्ट सेट करायचे. त्यामुळे काही विषय नाही. त्याच्यानंतर प्लस क्लिक करून व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही साधी म्हणजे एक काही PNG मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता पट्ट्यांचा. तर तो अशा प्रकारे ॲड करून झूम करा. त्याच्यानंतर अशा प्रकारे इकडे काही सेट करा. तर तुम्ही ते बघू शकता एकदम राडा दिसत आहे, एकदम 3D. तर याच्यामुळे काय प्लस सेकंड डिग्रीचा व्हिडिओ द्यायचा आहे. मटेरियलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही ओव्हरली मिळेल तो ॲड करा. त्याच्यानंतर याच्यावरती क्लिक करून बुटराच्या दुसरा ऑप्शन जायचं आहे तिसऱ्या, आणि अशा प्रकारे काही खूप साईजमध्ये झूम करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम राडा होणार आहे. त्याच्यानंतर बिल्डिंग ऑप्शनवर जाऊन लाईटिंगच्या ऑप्शनला लाईटिंग करा. लाईटिंग केल्यानंतर काय करायचं आहे, तुमचा जो काही ओव्हरले आहे तो बॅकग्राऊंडला नेण्यासाठी इफेक्ट, तर अशा प्रकारे इथे क्लिक करा. डायरेक्ट अशा प्रकारे डायरेक्ट बॅकग्राऊंडच्या वरती टाकून गेल्यावर तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुमच्यासमोर एकदम राडा झालेला आहे. तर काय नादकुळा त्यामुळे की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत तुम्हाला एक जादू दाखवणार आहे. तर तुम्हाला काही एक लेअर अशा प्रकारे काय टच करून असे काही खेचावं लागतात. तर तशी काही गरजच नाही, डायरेक्ट तुम्ही एका क्लिकमध्ये सर्व जे काही लेअर्स आहेत ते कडी मागे खिचू शकता. तर जो काही ओरीचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण आधी कट करून घेऊया. त्याच्यानंतर मला आता जादू दाखवणार आहे. तर नक्की आधी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर केली तर चला जादू बघून घेऊया. तर इथे ऑल सिलेक्ट इथे प्लस क्लिक करा, ऑल सिलेक्टवरती क्लिक करा, सॉंगला अनसिलेक्ट करा, ओव्हरला अनसिलेक्ट करा. त्याच्यानंतर एक व्हिडिओच्या लास्टला यायचं आहे. तर तुम्हाला तर बघायचं आहे तर जादू. तर बघू शकता इथे एक बटन मिळेल, त्याच्या ऐकलते क्लिक करा. तर डायरेक्ट एका क्लिकमध्ये तुम्ही जे काही सर्व लेअर ते क्लिक केलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यायचं आहे. लेअर केसल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम राडा टाईपमध्ये आपलं जे काही सर्व सेट झालेलं आहे. तर त्याच्यानंतर काय तुमचं काही जो काही पेन जे तुम्ही सेट केलेला होता ते तर बघू शकता 2 नंबरचा
तर तो काही थोडासा इकडे सेट करून घ्यायचा परफेक्टमध्ये. त्याच्यानंतर काय 3D इफेक्ट जो लावायचा आहे तर त्यासाठी साठी बॅक यायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी काही 3D कॅमेरा प्रेसेटिंग आहे ती ओपन करायची आहे. त्याच्यानंतर प्लस क्लिक करून ऑल सेट लेअरवरती क्लिक करून प्लस क्लिक करून कॉपी लेअर करायचं आहे. तर कॉपी केल्यानंतर साठी बॅक यायचं आहे आणि आपला जो काही बीटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जाऊन ते तुम्हाला प्लस क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मला पेस्टचं जे काही लेअरचा ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुमच्यासमोर असं काही गोंधळ झालं तुम्हाला वाटत असेल गोंधळ म्हणून विषय आहे इथे चौकोन ऐकल ती क्लिक करा. कॅमेराचा ऑप्शन ऑन करा. तर बघू शकता एकदम राडा टाईपमध्ये तुमचा काही 3D इफेक्ट जो काय तो परफेक्टमध्ये बसलेला आहे. तर विषय म्हणून व्हिडिओ आवडलाच नक्की लाईक करा. त्याच्यानंतर काय कोपऱ्याला ॲरोवरती क्लिक करायचा व्हिडिओ सेव्ह करायसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला काय यायचं आहे ते एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा काही जो व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट होत नसेल तर काय यायचं आहे तुम्हाला या व्हिडिओच्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे 720 HD करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ आहे ते सेव्ह होण्यासाठी सुरू होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओ लाईक करा. चॅनल बनवायचा चॅनल की सबस्क्राईब करा कारण की तुम्हाला आपल्या चॅनल अशा प्रकारे डेली व्हिडिओची जे काही कंटेंट्स आहेत ते बघायला व शिकायला मिळणार आहे ते पण फ्री मटेरियलसोबत. त्यामुळे काय विषय नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन काही इंटरेस्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत जाऊ जय शिवराय.